अनंत टी दे रिफ्रेश हमी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण सावंतवाडी केसरीहून जिल्हा मुख्यालय ओरोसकडे येत असता मार्गावर भले मोठे झाड कोसळलं होतं। यामुळे पालकमंत्र्यांना बैठकीसाठी येण्यासाठी तब्बल 15 मिनिटं उशीर झाला। त्यामुळे पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत व्हीआयपीची व्याख्या काय असते असा प्रश्न विचारला। जर माझा ताफा अडत असेल तर तुम्ही सर्वसामान्यांना काय सुविधा देणार असा सवाल उपस्थित करत आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांना धारेवर धरलं। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पूर परिस्थिती, दरड प्रवण क्षेत्र, पूरबाधित भातशेती, रस्ते, आरोग्य आणि आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा घेतला। पाहुयात नेमकं काय घडलंय। फीडर ब्रेकडाऊन झाला की लगेच आम्हाला मेसेज येतो का? किती मेसेज जातात? एक आता त्या फीडरवर जर सपोज 3 गावं अंतरात असेल तर त्यांना मेसेज जात नाही। अशी किती वेळा झालं? तरी ह्या 15-20 दिवसामध्ये 3-4 वेळा तरी झालाय, तर कारण की पाऊसच त्या प्रमाणात होतं। माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे सगळं आहे, तो वाढण्यापर्यंत जाऊन त्याला परत यायला काय तेवढं सांगा, त्या रस्त्याने परत यायला काय होतं? ते जर गाठ पडली आहे तर तिथे काय करायला पाहिजे तुम्हाला? तर तुम्हाला तिथे कोणाला तरी तिथे लावून काय करायला पाहिजे? तो रस्ता आहे ना, तो बंद करायला पाहिजे। आपण आता सगळ्या जे रस्ते ते सगळे पाठवले। मी तुम्हाला हे सांगतोय का की हे करायला पाहिजे की नको? माझ्या बाबतीतच जर असं आहे, व्हीआयपी मुवमेंट जर आहे तर पूर्ण पोलीस यंत्रणा, पूर्ण सगळ्यांना सतर्क असलं पाहिजे। मी एवढ्या वाजता घरातून निघणार होतो, रात्री मी आलो आहे, मी वस्तीला तिथे आहे, तिथून मी त्या रोडनी जातो, तर मला सेफ रस्त्याने जायला पाहिजे ना, का कोणत्या रस्त्याने? कोणत्या रस्त्याने? तसंच लोकं आता समजा एसटीचा कोणीतरी आहे, तर एसटी ज्या रस्त्याने जाणार आहे ते एसटीला कसं करणार? एसटी जर तो रस्ता बंद असेल तर काय त्याला दुसऱ्या मार्गाने गेलं पाहिजे ना। कोणीतरी एखादा रिक्षावाला आहे त्याला कसं काय करायचं? तो काय तुमच्या आपत्ती व्यवस्थापनात आहे का? नाही आहे ना, हेच सांगतोय तुम्हाला। तर त्याच्या सुरुवातीला कुठेतरी तिथे तो रस्ता बंद करायला पाहिजे ना, बोर्ड लागला पाहिजे, तिथे काहीतरी पूर्ण ते करायला पाहिजे की नको? काही नाही ना, तशी व्यवस्था नाही। हे मी सांगतोय, किती वेळ झाला हे मी विचारलं तर करायला काय की 1 तासामध्ये तुम्हाला ते सांगायला पाहिजे की त्या रस्त्यावरती इथे पडले हे लोकेशन आहे, त्या लोकेशनमध्ये त्यामुळे तिथे पुढच्या बाजूला कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे। कळणार कसं नाही? जो नव्याने जाणारा कोणीतरी असतो ना, वाहन चालक असतो, छोटा गाडीदार असतो, त्याला काय वाटतं ठीक आहे, तर परत मी कशाला जाऊ, पाठी मी कशाला जाऊ, फार नसेल पाणी त्या पुलावरती, मला असं वाटतं की मी याच्यातून पास होईल, 10-15 मिनिटं मला उशीर असं परत फिरत जाण्यापेक्षा तर तिथे आपलं काम आहे की आपण ते बंदच करायला पाहिजे। त्यांना नाही कळत ते पाणीचा फोर्स किती आहे किंवा काय, तो आम्हीच ठरवायचा ना। आपण त्याची जाणकार आहोत, म्हणजे तिथे असणारे आपण सर्वजण, म्हणून तर तुम्हाला आपत्ती व्यवस्थापनामध्ये सगळ्यांची नियुक्ती आहे। तर सामान्य माणसाला काय करायचं, त्याला काहीच कळणार नाही, त्यामुळे तो रस्ता बंद झाला पाहिजे अशी व्यवस्था करायला पाहिजे। काय आपल्याला व्यवस्था करण्यासाठी त्या ठिकाणी काय आहे व्यवस्था? कुठे आहे, कुठे बॅरिकेड ते काय रस्त्याला आहे तर कुडाळ रोडवर दफनीच्या बाजूचे भिंत बसले तर आपण 1 दिवसासाठी आपण घर लावले होते आणि दुसऱ्या दिवशी भिंत बांधून बॅरिकेडचे प्लॅस्टिकचे आहेत ना, ते त्या ठिकाणी। खरं म्हणजे गेली काही दिवस आपण पाहताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विशेष करून कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे। हवामान खात्याने सुद्धा तसे अंदाज दिले होते की हा 15 दिवस कंटिन्यू मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडेल, आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या जिल्ह्यातील सर्व जे आपत्ती व्यवस्थापनामध्ये काम करणारे सर्व अधिकारी यांना सर्वांना येऊन त्यांना दिलासा देणं की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने या अगोदरही काम करताय, परंतु अधिक सतर्कता बाळगणं यामध्ये अत्यंत गरजेचं आहे।
सर्व धरणं आणि नद्या यामध्ये धोक्याची जी पातळी असते ती पातळी ज्यावेळेला ओलांडली जाते त्यावेळेला विशेष लक्ष त्या ठिकाणी देणं, तिथल्या असणाऱ्या ग्रामपंचायती, तिथले असणारे नागरिक यांना सर्वांना सुरक्षित स्थळी घेऊन जाणं, या सगळ्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आत्ता सरंबळ गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर हा खाली येताना मोठ्या प्रमाणात दिसतो आहे. त्यामुळे तिथेही तिथले असणारे सरपंच या लोकांची सर्वांची आत्ताच भेट झाली. तिथले असणारे सर्व प्रशासनातील अधिकारी, तिथल्या असणाऱ्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आणि नंतरच्या काळामध्ये एक त्या ठिकाणी उपाययोजना काय करता येऊ शकते त्या दृष्टिकोनातून शासन म्हणून त्या ठिकाणी जो डोंगर आहे तो डोंगर मोठ्या प्रमाणात खालती येतो, तो त्यासाठी रिटर्निंग वॉल बनवणं हे अत्यंत गरजेचं आहे. तेही करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून केलं जाईल. काही ठिकाणी ज्या ठिकाणी छोटी मोठी घरांची पडझड ज्या ठिकाणी झाली आहे त्यांचा सर्वे आणि पुन्हा एकदा दुबार पेरणी करावी लागेल का याचासुद्धा सर्वे हा कृषीचे अधिकारी आणि त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना करण्याच्या संदर्भातले निर्देश दिले आहेत. त्यामुळे पाऊस आणि पावसाची असणारी जी परिस्थिती लक्षात घेता अतिशय चांगल्या पद्धतीने इथल्या असणाऱ्या सिंधुदुर्गवासियांना, नागरिकांना दिलासा मिळाला पाहिजे म्हणून संपूर्ण प्रशासन हे अतिशय सतर्कतेने सर्व सेवा उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून काम करत आहे. त्याचबरोबर आरोग्याची व्यवस्थासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे. यानंतरच्या काळात पावसाच्या नंतर जे साथीचे रोग आणि या सगळ्या गोष्टी नेहमीच होत असतात किंवा डायरियासारखे आजार दूषित पाण्यामुळे होत असतात, त्याचीसुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषद CO असतील, त्याचबरोबर सिव्हिल सर्जन्स असतील, ही सर्वजणं काळजी घेत आहेत. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रावरती औषधाचा पुरवठा योग्य प्रकारे आहे का याचीसुद्धा आज सगळ्याची चौकशी केलेली आहे. त्यामुळे सर्व यंत्रणा आणि यंत्रणामधील असणारे सर्व अधिकारी अतिशय काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी पाहत आहेत हे आज निदर्शनास आले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.